मी होम रिवाइजमध्ये 3 जानेवारी 2017 मध्ये जॉइनिंग केलं होतं. ओके. ॲक्च्युली जर बघायला गेलं तर सेल्स आणि मार्केटिंग हे माझं फील्ड नाही आहे. माझं एज्युकेशन पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंगमधून झालेलं आहे. माझं पास्ट करिअर बघता मी एका पेट्रोकेमिकल इंडस्ट्रीमध्ये वर्किंग होतो. पण तिकडे जर बघितलं तर मला जवळ-जवळ लवकरात लवकर जे प्रमोशन पाहिजे होतं ते दिसत नव्हतं. मला माझी ग्रोथ दिसत नव्हती आणि सगळ्यात इम्पॉर्टंट माझं लर्निंग थांबलं होतं. कारण तिकडे मला वर्किंग अवर्स होतं 12 अवर्स. त्यामुळे माझं लर्निंग थांबलं होतं. मला काहीच करता येत नव्हतं. मला जो माझ्या लाईफमध्ये सक्सेस होण्यासाठी लवकरात लवकर पुढे जाण्यासाठी जो प्लॅटफॉर्म हवा होता तो भेटत नव्हता. म्हणून मी त्या इंडस्ट्रीमधून एक्झिट केलं आणि नंतर एका छोट्याशा सेल्स इंडस्ट्रीमध्ये मी वर्किंग होतो. तर तिकडे सेल्स इंडस्ट्रीमध्ये वर्किंग असताना योगायोगाने मला विनोद कदम सर भेटले आणि जो मला माझ्या लाईफमध्ये जो प्लॅटफॉर्म मी शोधत होतो, प्लॅटफॉर्म मला त्यांनी दाखवला आणि होम रिवाइजमध्ये घेऊन आले. होम रिवाइजमध्ये घेऊन आल्यानंतर होम रिवाइजमध्ये मी अवघ्या 4 महिन्यामध्ये माझं स्वतःचं प्रमोशन करून घेतलंय. टीम मॅनेजर म्हणून स्वतःचं प्रमोशन करून घेतलेलं आहे आणि ह्या एका वर्षामध्ये माझं दुसरं प्रमोशन होणार आहे ब्रांच मॅनेजर म्हणून. तर एवढी ग्रोथ जी होम रिवाइजच्या माध्यमातून मला जी भेटली, जे मला जो प्लॅटफॉर्म भेटला, जे माझं एक्सप्रेस हायवे जो भेटायला हवा होता तो अजूनपर्यंत भेटत नव्हता, पण तो होम रिवाइजच्या माध्यमातून तो मला इथे आल्यानंतर तो भेटला आणि तो स्वतःला मला प्रूव्ह करून दाखवता आलं की मला होम रिवाइजच्या माध्यमातून मी काय करू शकतो. म्हणून इथे आल्यानंतर माझं लर्निंग वाढलं, माझं कम्युनिकेशन स्किल डेव्हलपमेंट झालं, माझं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट झाल्या आणि ज्या काही अचिव्हमेंट मला जो काही कॉन्फिडन्स हवा होता तो या फील्डच्या माध्यमातून, या होम रिवाइजच्या माध्यमातून तो मला अचिव्ह करता आला. त्यामुळे सगळ्यात आभार मानेन तर मी विनोद कदम सर आणि प्रसाद रणपिसे सर आणि थँक्यू होम रिवाइज.